हाय नमस्कार, मी सुप्रिया आणि आपल्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। ज्यावेळेस आपण बाहेर खारे शेंगदाणे विकत घेतो त्यावेळेस आपल्या मनात नेहमी प्रश्न पडतो, अरे असे शेंगदाणे आपल्याला घरी बनवता आले तर किती बरं होईल की नाही। आज मी भट्टीतल्याप्रमाणे खारे शेंगदाणे घरी कसे बनवायचे हे सांगणार आहे। त्यासाठी मी जवळपास एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत। आता 3 वाटी आहेत जवळपास हे, आणि हे असे मोठे मोठे शेंगदाणे आपल्याला घ्यायचे आहेत। ते छोटे छोटे शेंगदाणे असतात ते नाही वापरायचे, असेच टपोरे शेंगदाणे आपल्याला घ्यायचे आहेत। आता हे स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत आणि एका कुकरमध्ये आपण हे टाकून घेऊयात। आता यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं, जितके शेंगदाणे आहेत तेवढे पाण्यामध्ये बुडतील इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे। आणि यामध्ये 2 चमचे मीठ। आता मीठ टाकून झाल्याच्या नंतर कुकरचं झाकण लावायचं आणि त्यानंतर हाय फ्लेमवर आपल्याला याची 4 शिट्टी बनवून घ्यायची आहे। आता 4 शिट्टी झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता छानपैकी शेंगदाणे उकडले गेलेले आहे। आता हे थोडा वेळ आपण गाळून घेऊयात। आणि गाळून झाल्याच्या नंतर जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही एका कॉटनच्या कपड्यावर हे सुकवून घेऊ शकता, म्हणजे फक्त पुसून घ्यायचे, एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निघून जाईल। किंवा मग 5 ते 10 मिनिट असंच गाळणीमध्ये ठेवून द्यायचं, जेणेकरून ते कोरडे होतील, त्यातील पाणी निघून जाईल। आता एक कढई घेतलेली आहे आणि जितके शेंगदाणे घेतले होते आपण त्याच्या अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ घ्यायचं आहे। आणि घरगुती जे रेग्युलर मीठ वापरतो तेच घ्यायचं आणि त्यानंतर मीठ छान गरम करून घ्यायचं। मीठ हाय फ्लेमवर गरम झालं की यामध्ये आपण जे शेंगदाणे उकडलेले आहेत ते टाकून घेऊयात। पहिल्यांदा असं एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्याच्या नंतर हे पाहू शकता शेंगदाण्याला पूर्णपणे मीठ कोट झालेलं आहे। आता ओले शेंगदाणे आहेत त्यामुळे ते मीठ कोरडं म्हणजे असं एकदम कोट झालेलं आहे त्याला। आता हाय फ्लेमवर आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत। पहिल्यांदा थोडंसं हलवायचं आणि त्यानंतर अर्धा ते पाऊण मिनिट आपण हे तसेच ठेवून पुन्हा चमच्याने हलवून घ्यायचं। असं करत करत जवळजवळ 5 ते 7 मिनिट आपण हे शेंगदाणे हाय फ्लेमवर भाजून घेणार आहोत। आता 5 ते 7 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता याला जेवढं मीठ लागलेलं होतं त्यातील अर्धं मीठ आपलं निघून गेलेलं आहे। आता आपण जसजसे शेंगदाणे भाजत जाऊ तसतसे हे मीठ जे आहे ते सोडलं जातं आणि तुम्ही पाहू शकता पुढील अजून 5 मिनिट म्हणजे जवळजवळ 12 ते 13 मिनिट झालेले आहेत आणि हे शेंगदाण्यांनी सर्व मीठ सोडून दिलेलं आहे। आता जसजसं मीठ सोडायला सुरुवात होते तसतशी गॅसची फ्लेम आपण कमी कमी करायची आणि त्यानंतर एकदम लो फ्लेमवर आपल्याला हे शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत। आता शेंगदाणे भाजलेत की नाही हे कसे ओळखायचे, तर आपण हे शेंगदाणे हातात घेऊन पाहिजे, मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे। आता हे पाहू शकता आणि चोळल्याच्या नंतर त्याचे जे टर्फल आहे ते इझिली पटकन असे बाजूला होतात, म्हणजे आपले शेंगदाणे मस्त खरपूस असे भाजले गेलेले आहेत। गॅस बंद करायचा आणि आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे। जर तुमच्याकडं जो आपण तळणीसाठी चमचा वापरतो तो असेल तर त्याने आपण हे चाळून घ्यायचे, नाहीतर आपलं पुरणाची जी चाळणी असते त्याने चाळून घेऊ शकता। आणि हे मीठ आपलं सेपरेट झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता गरम असतानाच ते एकदम थोडेसे लूज वाटतात, पण थोडे थंड झाले की एकदम खरपूस असे आपल्याला हे शेंगदाणे लागतात। एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा घरी, मस्त असे हे शेंगदाणे कमी टाईममध्ये काही मिनिटांमध्येच बनवून तयार होतात, त्यामुळे ही रेसिपी ट्राय करायला विसरू नका। जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।